अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। भाजप महायुतीची आज जाहीर सभा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत राजापुरात पार पडली। मोठं शक्ती प्रदर्शन हे या निमित्ताने भाजपने केलेलं आहे। केंद्रीय मंत्री नारायण राणे हे स्वतः प्रथमच लोकसभेच्या निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत आणि अवघ्या प्रचाराला काही दिवस शिल्लक असताना भाजपने जाहीर सभांवर हा जोर दिलेला आहे। आपल्यासोबत दैनिक कोकण सातचे संपादक संदीप देसाई आपल्यासोबत आहेत। एकूणच आजच्या सभेबाबत काय या सभेबाबत माहिती काय देतील, काय विश्लेषण करतील याबाबत आपण त्यांच्याकडून जाणून घ्या। संदीपजी, आज मोठी जाहीर सभा झाली आणि या सभेत मोठं शक्ती प्रदर्शन हे भाजपच्या वतीने करण्यात आलेलं आहे। कशा पद्धतीची ही सभा झाली आणि फडणवीसांनी अगदी भावनिक मुद्द्याला हात घातलाय, काय सांगा? नक्कीच कृष्णा, अतिशय मोठं शक्ती प्रदर्शन म्हणायला हरकत नाही। आणि ज्यावेळी लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि ज्या पद्धतीने कोकणामध्ये वैयक्तिकरित्या एकमेकांवर आरोप प्रत्यारोप, त्यानंतर कोकणच्या विकासावर ज्या पद्धतीने या ठिकाणी एकमेकांना टार्गेट केलं जात होतं, मात्र देवेंद्र फडणवीस यांनी जी सभा केली आणि जे भाषण केलं या सभेमध्ये ते पूर्णपणे हे निवडणुकीचा आत्तापर्यंतचा मोल होता त्याला एक वेगळी कलाटणी देणारा अशा प्रकारचं त्यांचं भाषण होतं। एक वेगळं या ठिकाणी कोकणला ही निवडणूक आणि ही जी लोकसभेची निवडणूक होते ती नेमकी कुठच्या पातळीवर होते याचं झणझणीत उदाहरण देवेंद्र फडणवीस यांनी अवघ्या कोकणवासियांसमोर दिलं आहे। महायुतीच्या पदाधिकाऱ्यांसमोर सुद्धा ठेवलेलं आहे, कारण त्यांनी सरळ सरळ उल्लेख केला की ही जी निवडणूक होते, कोकणात जरी निवडणूक होत असली, लोकसभेची निवडणूक होत असली तरी ती लोकल पातळीवर होत न होता देश पातळीवरची ही निवडणूक आहे। त्यामुळे भारतासाठी होणाऱ्या या निवडणुकीत इथला खासदार जो आहे कोकणातला गेला पाहिजे आणि संपूर्ण कोकणचं जे चित्र आहे ते खऱ्या अर्थाने मोदींची जी एक विकासाची लाट आहे आणि या विकासाच्या लाटेला कोकण सुद्धा जोडलं गेलं पाहिजे। अक्षरशः त्यांनी हे विश्लेषण करत असताना असं स्पष्टीकरण केलं की ही जी पूर्णपणे निवडणूक होते ती अनेक पक्षांमध्ये न होता थेट पद्धतीने बघितलं तर नरेंद्र मोदी विरोधात राहुल गांधी अशा प्रकारचीच त्यांनी निवडणुकीचं या ठिकाणी लोकांमध्ये एक नवं वातावरण निर्माण केलेलं आहे। त्यामुळे आपण जे मत देणार आहात ते इथल्या स्थानिक उमेदवाराला देणारच आहात, इथल्या नेतृत्वाला देणारच आहात, पण आपलं मत थेट भारताला जात आहे आणि भारताच्या विकासाची जी जबाबदारी आहे ती नरेंद्र मोदी यांनी घेतली। त्यामुळे मोदींसाठी मतदान करा, देशासाठी मतदान करा, अशा प्रकारचं आवाहन कृष्णा या सभेमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी केलं। एकूणच आपण आज बघितलं तर संदीप, शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, अगदी राहुल गांधी जाऊ दे, लेकिन प्रादेशिक पक्ष जे आहेत शरद पवार असतील, उद्धव ठाकरे यांच्यावर जास्त टीका न करता केवळ एका इंजिनमध्ये दोन त्यांची मुलं बसतील, सुप्रिया सुळे बसतील, आदित्य ठाकरे अशा पद्धतीची टीका केली। बाकी इतर टीका न करता रोजगाराच्या मुद्द्यावर आणि कोकणच्या विकासासंदर्भात त्यांनी आजचं जे भाषण होतं ते पाहायला मिळालं। कशा पद्धतीने बघताय? नाही, निश्चित एक चांगला अजेंडा त्यांनी कोकणवासियांसमोर ठेवला। ही जी निवडणूक होते इथला कोकणचा जर विकास व्हायचा असेल तर ती क्षमता इथले जे माजी मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी काम केलेलं, आज केंद्रीय मंत्री म्हणून आहेत नारायण राणे हे महायुतीचे उमेदवार आहेत आणि कोकणचा खऱ्या अर्थाने विकास करण्याची क्षमता असणारा एक दबंग नेता कोकणातून निवडणुकीला सामोरं जाते। आणि हे जरी निवडणूक होत असल्या, जसं कृष्णा तू उल्लेख केलास की या ठिकाणी जाहीरनाम्यांबाबत बोलताना त्यांनी जे सांगितलं की अनेक पक्ष, अनेक लोकप्रतिनिधी जरी निवडणूक या ठिकाणी रणांगणात उतरून आपले उमेदवार सांगत असले तरी आपली जी महायुती आहे ती मोजक्या पक्षांची आहे। त्यामुळे रेल्वे इंजिन आपलं एकच आहे, त्याला बाकीचे बोगी जोडले जाणार आहेत। आणि इथलं जे संपूर्ण महाविकास आघाडीचं जे संपूर्ण महाविकास आघाडी झाली ती खिचडी अशा प्रकारची त्यांनी उल्लेख केलेला आहे। वैयक्तिक पातळीवर टीका न करता या खिचडीमध्ये लोकांनी बसायचं की महायुतीच्या इंजिनमध्ये बसायचं, कारण महाविकास आघाडीच्या बाबतीत बोलताना त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे यांचा उल्लेख करत असताना त्यांचं एकमेव इंजिन आहे, त्याच्या इंजिनमध्ये फक्त आदित्य ठाकरे बसू शकतात, शरद पवारांच्या इंजिनमध्ये सुप्रिया सुळे बसू शकतात। आणि अशा पद्धतीने अगदी त्यांनी वैयक्तिकरित्या न जाता लोकांच्या समोर मोदी गॅरंटी कशा पद्धतीने, मोदींनी विकास कसा केलेला आहे आणि उज्ज्वल भारताचं स्वप्न जे पाहतायत, एक महासत्तेकडे वाटचाल करणाऱ्या भारताचं स्वप्न पाहतायत, तेच चित्र जे आहे ते खऱ्या अर्थाने या सभेमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी ठेवलं। एक लोकांना भावनिक आवाहन करणं आणि लोकांना भिडणारं अशा प्रकारचं त्यांचं संपूर्ण भाषण होतं। आणि नारायण राणेंची सुद्धा त्यांनी स्तुती केलेली आहे। खऱ्या अर्थाने कोकणचा विकास व्हायचा असेल आणि कोकणचा रोजगाराचा प्रश्न सोडवायचा असेल तर मोदींच्या विकासाच्या पूर्णपणे या रेल्वे इंजिनमध्ये आपला बोगी, रत्नागिरी सिंधुदुर्गचा बोगी जोडा, अशा प्रकारचं आवाहन त्यांनी कोकणवासियांसाठी केलं।
नक्कीच आज पहिल्यांदाच नारायण राणे हे लोकसभेच्या निवडणूक रिंगणात उतरले आहेत. आजपर्यंत राणेंनी विधानसभा असेल, राज्यसभा असेल, विधान परिषदेवर गेलेले आहेत. आज राणे पहिल्यांदाच लोकसभेत निवडणुकीच्या रिंगणात आहेत. एकूणच रत्नागिरी आणि सिंधुदुर्गची जनता त्यांना मतदान करणार आहेत आणि समोरील उमेदवार आहेत विनायक राऊत आहेत. एकूणच बघितलं त्यांची खळा बैठक आणि यांच्या जाहीर सभा याबाबत काय? नक्कीच विनायक राऊत यांनी जो आहे तो भर डोर टू डोरवर दिलेला आहे, खळा बैठकांवर दिलेला आहे. कारण विनायक राऊत यांचं निवडणुकीमध्ये उतरण्याचं जे संपूर्ण चित्र होतं ते पूर्वीपासून स्पष्ट होतं. त्यामुळे त्यांनी खळा बैठका डोर टू डोर प्रचार करण्यास सुरुवात केली. मात्र नारायण राणे त्यांची टीम जी आहे आज कोकणातील राणे पूर्णपणे राणे फॅक्टर जो आहे, त्यानंतर भाजपची ताकद आहे, अजित पवार गटाची ताकद आहे, मनसे त्या सोबतीला आलेले आहे. सगळ्यात महत्त्वाचं दीपक केसरकर कोकणातले अगदी नारायण राणे सुद्धा या ठिकाणी भाषणाला सुरुवात करताना दीपक केसरकर, रवींद्र चव्हाण, उदय सामंत, भैया सामंत या सगळ्यांना महत्त्व दिलेलं आहे. कारण ज्या पद्धतीने कोकणामध्ये आता विद्यमान आमदार आहेत त्यांचा सुद्धा सपोर्ट ज्या पद्धतीने या सगळ्या मोदी विकास चालनेला मिळतो, त्यामुळे खळा बैठका आणि जाहीर प्रचार आत्ता खऱ्या अर्थाने कोकणात निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झाला असं म्हणायला कृष्ण हरकत नाही. आज पहिली जाहीर प्रचार सभा दबंग नेते आणि राष्ट्रीय पक्षांचे नेते या ठिकाणी कोकणात उतरत आहेत. आज देवेंद्र फडणवीस यांची पहिली सभा होते. येत्या काळात सुद्धा उद्धवजी ठाकरे, त्यानंतर आदित्य ठाकरे, त्यानंतर अमित शहा या सगळ्यांच्या ज्या सभा आहेत, जाहीर सभा त्या ठिकाणी राज ठाकरे सुद्धा कोकणात येणार आहेत. अगदी आदित्यनाथ सुद्धा, योगी आदित्यनाथ सुद्धा या ठिकाणी कोकणात होतात. त्यामुळे येणाऱ्या ज्या आजपासून 10 दिवस महत्त्वाचे राहिले, 7 मेला मतदान होत आहे, त्याचं रणशिंग इथं फुगलं जातं. मात्र आजचं जे संपूर्ण एकूण चित्र बघितलं तर खऱ्या अर्थाने इथलं जे राजापूर हा मतदारसंघ, रत्नागिरीतला विधानसभा मतदारसंघ आणि या ठिकाणी जी आज जाहीर प्रचार सभा या ठिकाणी भाजपने केली, त्या ठिकाणी ज्या पद्धतीने अग्रेसिव्ह भाषण देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे आणि नारायण राणेंनी आपण गेली 40 वर्ष या ठिकाणी कोकणच्या विकासामध्ये योगदान देतोय आणि त्यामुळे आपणाला मत अर्थात नरेंद्र मोदींना मत अशा प्रकारचे हाक कोकण असेल दिली. त्यामुळे येणारा जो 8-10 दिवसांचा काळ आहे, आज या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी जरी भाषण लोकांना भावनिक केलेलं असलं तरी अजूनही 10 दिवस शिल्लक आहेत. या ठिकाणी महाविकास आघाडीची सुद्धा नेते मंडळी कोकणात उतरणार आहेत आणि त्यानंतर अगदी अमित शहापर्यंत ही मंडळी येणार आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये निश्चित कोकणामध्ये हा जो लोकसभेचा रणसंग्राम आहे तो वस्तुकेचा ठरणार आहे. नक्कीच आपण आता पाहिलं की दिग्गज नेते मंडळी हे या निमित्ताने भाजपच्या विजयासाठी हे उत्तर कोकणात दाखल होणार आहेत. राज ठाकरे असतील, अमित शहा असतील, अगदी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे सुद्धा या निमित्ताने येणार आहेत. आपण आता पाहिलं की याच राजापूरच्या मैदानावर भव्य अशी सभा ही भाजपच्या वतीने करत जोरदार शक्तीप्रदर्शन केलेलं आहे. आगामी अगदी काही दिवस हे लोकसभेच्या निवडणुकीच्या मतदानाला अगदी शिल्लक राहिलेले आहेत. अगदी काही दिवस प्रचाराला मिळतात आणि जाहीर प्रचार सभांवर हा भाजप महायुतीने जोर दिलेला दिसतोय. कॅमेरामॅन साहिलसह कृष्णा ढोलम, राजापूर. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.